Good morning, student. Today we learn about the remedial measures to resolve the problem of the venture startup. SMEs are holding a very important place in the industrial systems of the country. Thus, suitable measures are necessary to remove the bottlenecks in the optimum operations of the SSIs. These remedial measures are as follows. कालच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं की आपल्याला व्हेंचर स्टार्टअप करण्यासाठी वेगवेगळे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. मग त्याच्यावरती रेमेडियल मेजर्स म्हणजे त्याच्यावरती आपण ते प्रॉब्लेम कशा पद्धतीने आपण रिसॉल्व्ह करू शकतो, त्याच्यासाठी कोणकोणते ठिकाणी उपाययोजना करू शकतो, त्या या लेक्चरमध्ये आपल्याला आपण पाहणार आहोत. मग त्यामध्ये लक्षात येईल की स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअर आहे ते आपल्या इंडियाच्या इंडस्ट्रियल सिस्टममध्ये मोठ्या प्रमाणात इम्पॉर्टंट प्लेस असलेले दिसून येते, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची जागा त्यांना असलेली दिसून येते. त्यामुळे त्यांच्या ऑपरेशनमध्ये म्हणजे स्मॉल स्केल इंडस्ट्रीच्या ऑपरेशनमध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारचे बॅटलनेक्स म्हणजे जे काही अडथळे येत असतील ते रिमूव्ह करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्शन घेणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सोल्युशन त्या ठिकाणी देणं गरजेचं असतं. मग अशा पद्धतीने रिसॉल्व्ह करण्यासाठी आपण कोणकोणते सोल्युशन त्या ठिकाणी इस्टॅब्लिश करू शकतो किंवा कोणते सोल्युशन आपण त्या ठिकाणी किंवा कोणकोणत्या योजना आपण त्या ठिकाणी राबवू शकतो ते आपल्याला पुढे दिलेले आहेत, ते आपण आता पुढे पाहणार आहोत. First is effective planning. SMEs are required to conduct a detailed survey of the existing situation prevailing in the small scale sector and draw the productive program for them. Studies suggest that very few small entrepreneurs launch their operations on the basis of the careful plan. The detailed feasibility study or the detailed project report is highly essential for the small entrepreneur to start their unit. Without a proper planning, they may be affected by the improper location, inexperienced consultancy services, improper technology, underestimations of the cost, etc. म्हणजे त्या ठिकाणी पहिलं आपल्याला सोल्युशन दिलं आहे तोच म्हणजेच इफेक्टिव्ह प्लॅनिंग. म्हणजेच प्रत्येक स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअरने आपला जो काय बिझनेस प्लॅन आहे किंवा जो काय आपला प्रोजेक्ट आहे त्याचं पूर्णपणे डिटेल प्लॅनिंग हे केलं पाहिजे. त्याचबरोबर जी काही स्मॉल स्केल सेक्टरमध्ये जी काही आपल्याला सिच्युएशन आहे त्याचं पहिलं एक्झिस्टिंग सिच्युएशन आहे त्याचं पूर्ण डिटेल सर्वे करून त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये सध्या काय सिच्युएशन आहे त्याच्यानुसार आपण प्रोजेक्ट हा डेव्हलप केला पाहिजे. त्याचबरोबर आपले जे काही प्रोडक्ट डेव्हलपमेंट आहे किंवा प्रोडक्टिव्हिटी प्रोग्राम आहे तो त्यानुसार आपण डेव्हलप केला पाहिजे. म्हणजेच पहिलं आपलं अंडरस्टँड करून घेतलं पाहिजे की आपल्याला मार्केट सिच्युएशन काय आहे, त्याचबरोबर स्मॉल स्केल सेक्टरमध्ये आपल्याला कोणत्या प्रकारची सिच्युएशन सध्या आहे त्याचा सर्वे करून तो अंडरस्टँड करून त्यानुसारच आपण प्रोजेक्ट प्लॅन हे तयार केले पाहिजेत. वेगवेगळ्या स्टडीच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की अगदी काही प्रमाणात स्मॉल एंटरप्रेन्युअर आहेत, म्हणजेच अगदी काही हातावर मोजणे इतके एंटरप्रेन्युअर हे त्या ठिकाणी आपल्या बिझनेसचं प्रॉपर प्लॅनिंग करताना किंवा केअरफुल प्लॅनिंग करताना दिसून येतात. तर काही बहुतसे एंटरप्रेन्युअर हे त्या ठिकाणी आपल्याला प्रॉपर प्लॅनिंग त्यांचं असलेलं दिसून येत नाही, म्हणजे त्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात फेल्युअर येताना दिसून येतं. म्हणजेच अगदी काही प्रमाणात अगदी हातावर मोजणे इतकेच एंटरप्रेन्युअर हे आपल्या ठिकाणी त्याच्या प्रोजेक्टचं किंवा त्याचं जे काही बिझनेस आहे त्याचं केअरफुल प्लॅन केलेलं आपल्याला दिसून येतं. जर आपल्याला योग्यरित्या प्लॅनिंग करायचं असेल तर त्याचा फेजिबिलिटी स्टडी करणं असेल, त्याचबरोबर आपल्या जे काही प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तो डिटेलमध्ये त्या ठिकाणी त्याचा अभ्यास करणं असेल, त्याचं प्रोजेक्ट डिटेल योग्यरित्या तयार करणं असेल, या सर्व गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. तरच आपण योग्यरित्या त्या ठिकाणी बिझनेस प्लॅन हा रन करू शकतो किंवा आपला प्रोजेक्ट आहे तो रन करू शकतो. जर त्या ठिकाणी आपल्याला प्रॉपर प्लॅनिंग नसेल तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम हे ठिकाणी फेस करावे लागतात. मग त्यामध्ये इम्प्रॉपर लोकेशन असेल, त्याचबरोबर इनएक्सपिरियन्स कन्सल्टन्सी सर्व्हिसेस असतील, त्याचबरोबर इम्प्रॉपर टेक्नॉलॉजी सिलेक्शन असेल, त्याचबरोबर कॉस्ट अंडर एस्टिमेशन असेल, या सर्व गोष्टींसाठी आपल्याला फेस कराव्या लागतात. त्यामुळे आपल्याला स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअर बिझनेस स्टार्ट करताना त्याचा जो काही प्लॅन आहे तो योग्यरित्या त्या ठिकाणी प्रॉपर तयार केला पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी योग्यरित्या तो इम्प्लिमेंट करू शकतो. नेक्स्ट इज इम्प्रूव्हमेंट इन टेक्निक्स ऑफ द प्रोडक्शन्स अँड द प्रॉपर टेक्नॉलॉजी. SMEs should try to improve their techniques of the production and adopt modern technology. Government consultancy organizations and laboratories have an important role to play in this context. They have to arrange viable and modern techniques of the production to them, as they are unable to expend money on this count. Besides, they should keep themselves in touch with the development in technology. They should also try to give a lead, if possible financially, in research and development efforts. They should also believe in continuous innovation, and then they can remain in their business. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले म्हणजेच इम्प्रूव्हमेंट इन टेक्निक्स ऑफ प्रोडक्शन अँड प्रॉपर टेक्नॉलॉजी. म्हणजेच आपलं जे काही प्रोडक्शन टेक्निक आहे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणं असेल, त्याचबरोबर टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअर यांनी जे काही प्रोडक्शन टेक्निक्स आहे त्याचबरोबर जे काही मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे ती ॲडॉप्ट करण्यासाठी ट्राय केलं पाहिजे. म्हणजेच आपलं जे काही प्रोडक्शन टेक्निक आहेत, जे काही ट्रॅडिशनल प्रोडक्शन टेक्निक आहे त्याची चेंज करून आपण मॉडर्न टेक्निक यूज केले पाहिजे, त्याचबरोबर वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचं आहे त्या ठिकाणी आपण यूज केला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला गव्हर्नमेंट कन्सल्टन्सी एजन्सीज आहेत, त्याचबरोबर लॅबोरेटरीज आहेत, त्याच्या माध्यमातून आपल्याला ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या मॉडर्न टेक्नॉलॉजीज असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही टेक्नॉलॉजी आहे त्याचा आपण यूज करू शकतो.
म्हणजेच या ऑर्गनायझेशन ज्या व्यक्ती किंवा स्मॉल स्केल एंटरप्रेन्योर ज्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात मनी एक्सपेन्स करू शकत नाहीत, त्यासाठी अशा प्रकारच्या ऑर्गनायझेशन म्हणजेच गव्हर्नमेंट कन्सल्टन्सी ऑर्गनायझेशन असेल किंवा लॅबोरेटरीज असतील, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्निक्स असतील किंवा टेक्नॉलॉजी असेल हे आपल्याला प्रोव्हाइड करताना दिसून येतात. त्याचबरोबर प्रत्येक स्मॉल स्केल एंटरप्रेन्योरने आपल्याला टेक्नॉलॉजीमध्ये डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे फोकस केला पाहिजे. जर त्या ठिकाणी फिनान्शियली पॉसिबल असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे रिसर्च असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे डेव्हलपमेंट एफर्ट्स असतील, हे घेणं आपल्याला गरजेचं असतं. कारण प्रत्येक एंटरप्रेन्योरने बिलीव्ह केलं पाहिजे की आपल्याला कंटिन्युअस इनोव्हेशन जर आपण केलं तरच आपण त्या ठिकाणी बिझनेसमध्ये कन्स्टंट राहू शकतो किंवा कंटिन्यू राहू शकतो. आपल्याला जर मार्केटमध्ये कंटिन्युअस राहायचं असेल, त्याचबरोबर लॉंग टर्मसाठी आपल्याला मार्केटमध्ये राहायचं असेल, जर बिझनेस करायचा असेल तर आपल्याला कंटिन्युअस इनोव्हेशन करणं गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने इनोव्हेशन करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रिसर्च असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे डेव्हलपमेंट असतील, हे आपल्याला करणं गरजेचं असतं. त्यामुळे अशा प्रकारची हेल्प आपण घेऊन गव्हर्नमेंटकडून किंवा गव्हर्नमेंट कन्सल्टन्सी असतील किंवा लॅबोरेटरीज असतील, यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारची हेल्प घेऊन आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रोडक्शन टेक्निक्स असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रॉपर टेक्नॉलॉजी असतील त्याचा यूज करून आपण वेगवेगळ्या प्रकारचे इनोव्हेशन हे त्या ठिकाणी घडवून आपण त्या ठिकाणी बिझनेस हा रिमेन किंवा कंटिन्यू बिझनेस करू शकतो. नेक्स्ट इज ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट. SME should make a concert efforts in improving proper education and training to workers engaged in the sector as they are valuable asset of the industry. Expenditure on training and development activities should be treated as the investment. Small industry associations should be also involved in themselves in the providing knowledge and skills required for them in the changing environment. Workers should be encouraged to innovate themselves in the production process, and it will be enable them to compete with the medium and large scale counterparts. For this purpose, effective motivation and reward system is highly desirable. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिलं आहे ते म्हणजे ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट. म्हणजे स्मॉल स्केल एंटरप्रेन्योर आहे त्यांनी आपल्या ठिकाणी जे काय आपले वर्कर असतील, म्हणजे आपल्या सेक्टरमध्ये जे काही वर्क करणारे वर्कर असतील, त्यांना जास्तीत जास्त आपण प्रॉपर एज्युकेशन कशा पद्धतीने देतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची ट्रेनिंग कशा पद्धतीने देता येईल त्याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला सांगितलं गेलं आहे की स्मॉल स्केल एंटरप्रेन्योर आहेत त्यांनी आपल्या बिझनेसमध्ये वर्क करणारे जे काही वर्कर असतील किंवा आपल्या प्रोजेक्टवरती वर्क करणारे जे काही वर्कर असतील त्यांना आपण जास्तीत जास्त प्रॉपर एज्युकेशन कशा पद्धतीने देता येईल, त्याचबरोबर प्रॉपर ट्रेनिंग कशा पद्धतीने देता येईल याच्याकडे फोकस केला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट करण्यासाठी हेल्प होताना दिसून येईल. त्याचबरोबर जे आपल्या प्रोजेक्टमध्ये किंवा आपल्या सेक्टरमध्ये जे काही वर्कर आहेत ते आपली एक इंडस्ट्रीची असेट मानली जाते. त्यामुळे त्यांना योग्यरित्या ट्रेनिंग देणं, त्यांना योग्यरित्या एज्युकेशन देणं हे खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण जे काही ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंटवरती जे काही एक्सपेंडिचर करतो तो त्या ठिकाणी खर्च न समजता ती एक इन्व्हेस्टमेंट आहे असं समजून त्या ठिकाणी आपण एक्सपेंडिचर हा त्या ठिकाणी एक्सपेन्स हा केला पाहिजे. कारण जर आपण त्या आपल्या वर्करना त्या ठिकाणी योग्यरित्या ट्रेनिंग प्रोव्हाइड केलं, योग्यरित्या एज्युकेशन आपण प्रोव्हाइड केलं तर आपल्याला फ्युचरमध्ये आपल्याला ठिकाणी त्याचा इफेक्ट हा चांगला झालेला दिसून येतो. त्याच्या माध्यमातून आपल्या कंपनीची प्रोडक्टिव्हिटी आहे ती देखील त्या ठिकाणी वाढलेली दिसून येते. तर स्मॉल स्केल इंडस्ट्री असोसिएशन आहे ती देखील आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नॉलेज प्रोव्हाइड करताना, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे स्किल आहेत ते आपल्याला ठिकाणी प्रोव्हाइड करताना दिसून येते. त्याच्या माध्यमातून जे काही इन्व्हायरमेंट आहे ते आपल्याला चेंज करताना दिसून येते. म्हणजे स्मॉल इंडस्ट्रीचं जे काही इन्व्हायरमेंट आहे ते देखील आपल्याला स्मॉल इंडस्ट्री असोसिएशनच्या माध्यमातून चेंज करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नॉलेज आपल्याला प्रोव्हाइड करताना दिसून येतात. त्याचबरोबर आपले जे काही वर्कर आहेत ते आपल्या प्रोडक्शन प्रोसेसच्या माध्यमातून जास्तीत जास्त इनोव्हेशन कशा पद्धतीने तयार करतील, त्याचबरोबर स्वतःमध्ये कशा पद्धतीने डेव्हलपमेंट करतील याच्याकडे फोकस केला पाहिजे. त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं मोटिवेशन देऊन, त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे रिवॉर्ड देऊन आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांना मोटिवेट करता येईल याच्याकडे फोकस केला पाहिजे. व त्याच्या माध्यमातून आपलं प्रोडक्शन प्रोसेस ही योग्यरित्या कशा पद्धतीने रन करता येईल, त्याचबरोबर त्या प्रोडक्शन प्रोसेसच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे इनोव्हेशन कशा पद्धतीने निर्माण करता येईल वर्करच्या हेल्प घेऊन त्याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. म्हणजेच थोडक्यात आपण जे काही आपले जे काही वर्कर आहेत त्यांना योग्यरित्या ट्रेनिंग त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं पाहिजे, एज्युकेशन त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं पाहिजे. त्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. नेक्स्ट इज प्रोव्हिजन ऑफ इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज. डेव्हलपमेंट फिनान्स, पॉवर अरेंजमेंट, वॉटर सप्लाय एक्सेट्रा आर द नेसेसरी फॉर द स्मूथ फंक्शनिंग ऑफ SMEs. State Development Corporations, Small Industry Corporations, State Technical Consultancy Organizations are engaged in the provision of these facilities. But their support system needs the further improvement. Development in industrial estate has solved this problem to the certain extent, but efforts are needed to develop a more industrial estate to accommodate more small unit. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिली ती म्हणजेच प्रोव्हिजन ऑफ इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज.
म्हणजेच त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज असतील त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रोव्हिजन करणं गरजेचं असतं. मग त्यामध्ये डेव्हलपमेंट ऑफ फिनान्स असेल, फिनान्सची अरेंजमेंट असेल, त्याचबरोबर पॉवर अरेंजमेंट असेल, त्याचबरोबर वॉटर सप्लाय असेल, या सर्व गोष्टी आपल्या ठिकाणी स्मूथ फंक्शन करण्यासाठी म्हणजेच स्मॉल स्केल इंडस्ट्री किंवा स्मॉल स्केल युनिटचं त्या ठिकाणी स्मूथ फंक्शनिंग करण्यासाठी या सर्व गोष्टी नेसेसरी असलेल्या दिसून येतात. मग त्यामध्ये पॉवर अरेंजमेंट असेल, त्याचबरोबर वॉटर सप्लाय असेल, त्याचबरोबर फिनान्स असेल, या सर्व गोष्टी असणं गरजेचं आहे. मग या सर्व गोष्टी कोण करतं तर त्या ठिकाणी स्टेट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असेल, त्याचबरोबर स्मॉल इंडस्ट्री कॉर्पोरेशन असतील, त्याचबरोबर स्टेट टेक्निकल कन्सल्टन्सी ऑर्गनायझेशन असतील. या ऑर्गनायझेशन आपल्या ठिकाणी या प्रकारच्या सर्व्हिसेस किंवा फॅसिलिटीज आपल्याला प्रोव्हाइड करताना दिसून येतात. परंतु अशा प्रकारचे जे काही सपोर्ट सिस्टम आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे. कारण सध्या जी काही त्यांची सपोर्ट सिस्टम आहे किंवा सध्या त्यांच्याकडून जे काही आपल्याला फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या जातात त्या तेवढ्याशा पुरेशा नाहीत स्मॉल स्केल इंडस्ट्रीच्या डेव्हलपमेंटसाठी. त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे इंडस्ट्रियल इस्टेट त्या ठिकाणी आपल्याला तयार केलेले दिसून येतात, डेव्हलप केलेले दिसून येतात. त्याच्या माध्यमातून काही प्रमाणात आपल्या ठिकाणी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला दिसून येतो. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीचा आपल्याला प्रॉब्लेम काही प्रमाणात त्या ठिकाणी सॉल्व्ह झालेला दिसून येतो. परंतु तेवढासा पुरेसा नाही आहे. तर त्यामध्ये आपल्याला अजून डेव्हलपमेंट करून जास्तीत जास्त इंडस्ट्रीज स्मॉल स्केल इंडस्ट्री त्याच्यामध्ये कशा पद्धतीने तयार होतील, त्याचबरोबर जास्तीत जास्त स्मॉल स्केल युनिट त्या इंडस्ट्रियल एरियामध्ये कशा पद्धतीने तयार होतील किंवा अकोमोडेट होतील याच्याकडे फोकस केला पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त स्मॉल स्केल इंडस्ट्री युनिट ह्या ठिकाणी तयार होतील व त्यांचा जे काही इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीचा जो काही प्रॉब्लेम आहे तो आपल्याला सॉल्व्ह करण्यास मदत होईल. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर इंडस्ट्रियल इस्टेटच्या माध्यमातून असेल, हा प्रॉब्लेम आपण त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतो. नेक्स्ट इज रेग्युलर सप्लाय ऑफ रॉ मटेरियल. स्मॉल इंडस्ट्री डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन अँड अदर कॅनलायझिंग एजन्सीज responsible for the supply of raw material to small scale sector should take a necessary action to maintain the continuous but the proper supply of raw material to SMEs. They should also ensure that bogus firms are to be excluded from these types of support. Government should also intervene from time to time in the arranging the cheaper import of raw material for them. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच रेग्युलर सप्लाय ऑफ रॉ मटेरियल. म्हणजे जो काही रॉ मटेरियल त्याचं रेग्युलर सप्लाय कशा पद्धतीने होईल याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. मग त्याच्यासाठी स्मॉल स्केल इंडस्ट्री डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असेल किंवा इतर ज्या काही कॅनलायझिंग एजन्सीज आहेत त्यांच्याकडे ही रिस्पॉन्सिबिलिटी दिली आहे की स्मॉल स्केल सेक्टर आहे त्याच्यासाठी आपण रॉ मटेरियल सप्लाय हा करायचा. ही रिस्पॉन्सिबिलिटी आपल्याला त्या दोन एजन्सीजकडे दिलेली दिसून येते. त्याचबरोबर रॉ मटेरियलचं सप्लाय त्या ठिकाणी कंटिन्यूस सप्लाय करण्यासाठी, त्याचबरोबर योग्य प्रॉपर सप्लाय करण्यासाठी जे काही नेसेसरी ॲक्शन असतात किंवा नेसेसरी ॲक्शन आहेत त्या देखील त्या ठिकाणी आपल्याला स्मॉल स्केल इंडस्ट्री डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन किंवा अदर जे काही कॅनलायझिंग एजन्सीज आहेत त्यांच्याकडून घेतलेल्या दिसून येतात व त्याच्या माध्यमातून आपल्याला रॉ मटेरियलचा सप्लाय तो आपल्याला कंटिन्यूस सप्लाय त्याचबरोबर प्रॉपर सप्लाय हा स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअरला किंवा स्मॉल स्केल इंडस्ट्रीला केलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर ज्या काही बोगस फर्म आहेत ह्या गोष्टीपासून कशा पद्धतीने लांब ठेवता येईल, म्हणजे ह्या सपोर्टपासून त्यांना लांब कशा पद्धतीने ठेवता येईल याच्याकडे त्यांनी फोकस केला पाहिजे. त्याचबरोबर गव्हर्नमेंटने देखील त्या ठिकाणी वेळोवेळी त्या ठिकाणी इंटरव्हन्स म्हणजेच त्या ठिकाणी मध्यस्थी केली पाहिजे व त्याच्या माध्यमातून स्मॉल स्केल जे काही युनिट आहेत त्यांना कशा पद्धतीने जास्तीत जास्त चिपर रेटमध्ये रॉ मटेरियल अवेलेबल करून देता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजेच स्मॉल स्केल इंडस्ट्री डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असेल, त्याचबरोबर इतर ज्या काही कॅनलायझिंग एजन्सीज आहेत त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी सपोर्ट होताना दिसून येतो, म्हणजेच रॉ मटेरियलचा सप्लाय होताना दिसून येतो. त्याचबरोबर आपल्याला जे काही गव्हर्नमेंट आहे त्याच्या माध्यमातून देखील वेळोवेळी त्या ठिकाणी इंटरव्ह्यूज घेऊन आपल्याला चिपर रेटमध्ये मटेरियल कशा पद्धतीने अवेलेबल करून देता येईल याच्याकडे फोकस केलेला दिसून येतो. त्याच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळे जे काही रॉ मटेरियल सप्लायचा जो काही प्रॉब्लेम आहे तो आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज ॲडिक्वेट क्रेडिट अरेंजमेंट. फॉर SMEs, traditional source of financiers offer the little scope of expansion and alternative means like venture capital are yet to be developed for them. SYBMS has a formulated guideline for the venture capital and there is a hope for the better finance facilities for this sector. Beside priority sector leading the scheme should be the made more broad-based and the credit limit is to be enhanced. The SMEs depend more on their own fund and loan fund from the non-banking sector. As they are unable to get a proper support from bank and other funding agencies, the SYBMS is trying to provide these facilities, but the intermediaries involved in the system are creating a problem for them. So SYBMS should try to bring transparency and effectiveness in its functioning. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच ॲडिक्वेट क्रेडिट अरेंजमेंट. म्हणजेच आपल्याला स्मॉल स्केल इंडस्ट्री डेव्हलप करण्यासाठी जे काही क्रेडिट लागणार आहे किंवा जो काही फिनान्स लागणार आहे त्याची योग्यरित्या ठिकाणी अरेंजमेंट करणं गरजेचं आहे. मग आपण मार्केटमध्ये जर पाहिलं तर स्मॉल स्केल इंडस्ट्रीच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्याला काही ट्रॅडिशनल सोर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी फिनान्स हा ऑफर केला जातो व त्याच्या माध्यमातून काही आपल्याला
एक्सपान्शनसाठी स्कोप हा असलेला दिसून येतो. परंतु त्या ठिकाणी अल्टरनेटिव्ह कोणतेही आपल्याला मीन्स त्या ठिकाणी दिसत नाहीत. म्हणजेच त्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटल असेल किंवा इतर जे काही अल्टरनेटिव्ह मीन्स आहेत, अल्टरनेटिव्ह ऑप्शन आहेत, ते आपल्याला स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी कोणतेही डेव्हलप झालेले अद्यापही दिसून येत नाहीत. परंतु SYBMSच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी काही गाईडलाईन फॉर्म्युलेट केलेल्या दिसून येतात. त्याच्या माध्यमातून व्हेंचर कॅपिटल असेल, त्याचबरोबर इतर सोर्सेसच्या माध्यमातून आपण स्मॉल स्केल इंडस्ट्रीला फिनान्स प्रोव्हाइड करावा किंवा क्रेडिट बेसिसवरती फिनान्स प्रोव्हाइड करावा याची गाईडलाईन आपल्याला तयार केलेले दिसून येतात. त्याच्या माध्यमातून काही होप आहे की आपल्याला काहीतरी फॅसिलिटीज त्या ठिकाणी या सेक्टरसाठी मिळू शकतात, फिनान्शियल फॅसिलिटीज ह्या मिळू शकतात. त्याचबरोबर जे काही प्रायोरिटी सेक्टर आहे त्यांच्यामधल्या जो काही कर्ज योजना आहेत किंवा जी काही क्रेडिट मर्यादा आहे त्याच्यामध्ये देखील वाढ करावी, जेणेकरून आपल्याला स्मॉल स्केल सेक्टरसाठी जे काही बिझनेस आहेत त्यांना त्या ठिकाणी बेनिफिट घेता येईल. अशा पद्धतीची तरतूद ही आपल्या ठिकाणी SYBMSने काही गाईडलाईनच्या माध्यमातून आपल्याला केलेली दिसून येते. त्याचबरोबर जर आपण मार्केटमध्ये ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर SMEज म्हणजे स्मॉल स्केल इंडस्ट्री किंवा स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअर हे त्या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे स्वतःचा ओन फंड किंवा नॉन बँकिंग सेक्टरच्या जे काही लोन फंड आहे, म्हणजे नॉन बँकिंग सेक्टरच्या माध्यमातून जो काही लोन प्रोव्हाइड केलं जातं आणि स्वतःचा जो काही ओन फंड आहे म्हणजे स्वतःचा जो काही फंड आहे त्याच्यावरती डिपेंड असलेला दिसून येतात. ते कोणत्याही पद्धतीने बँकच्या माध्यमातून असेल किंवा इतर फंडिंग एजन्सीच्या माध्यमातून कोणताही सपोर्ट त्यांना प्रॉपर सपोर्ट हा मिळालेला आपल्याला दिसून येत नाही. म्हणूनच SYBMSने त्या ठिकाणी काही फॅसिलिटीज प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु जे काही मध्ये इंटरमिडियरीज आहेत त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रॉब्लेम क्रिएट करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यामुळे त्या ठिकाणी SYBMSच्या माध्यमातून जे काही फॅसिलिटीज देणार होते ते आपल्याला खोळंबलेले दिसून येतात, म्हणजे त्यामध्ये काही प्रॉब्लेम निर्माण झालेले दिसून येतात. म्हणजेच इंटरमिडिएटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला काही प्रॉब्लेम निर्माण केलेले दिसून येतात. त्यामुळे SYBMS आहे ती आपल्याला पूर्णपणे त्याच्या फंक्शनमध्ये पूर्णपणे आपल्याला ट्रान्सपरन्सी किंवा इफिशियन्सी ही दाखवताना दिसून येते. जर आपण त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी योग्यरित्या त्या ठिकाणी फिनान्स उभा केला तर त्या ठिकाणी आपण योग्यरित्या त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्री डेव्हलपमेंट करू शकतो. त्याचबरोबर स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअर जे आहे ते आपली फर्म जी आहे ती योग्यरित्या त्या ठिकाणी रन करू शकतात. म्हणजेच थोडक्यात स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी किंवा स्मॉल स्केल युनिटसाठी ठिकाणी फिनान्सची अरेंजमेंट करणंही खूप गरजेचं आहे, कारण स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी फिनान्स हा पूर्णपणे आपल्याला स्वतःचा फंड त्या ठिकाणी यूज केलेला दिसून येतो, तर काही नॉन फिनान्सिंग सेक्टर बँकिंग सेक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी फंड घेतलेला दिसून येतो. जर त्या ठिकाणी बँकिंग सेक्टर करून किंवा फंडिंग एजन्सीच्या माध्यमातून आपण जर त्या ठिकाणी योग्य रेटमध्ये जर त्या ठिकाणी आपण स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी फिनान्स उभा करून दिला तर ते योग्यरित्या डेव्हलपमेंट करू शकतात, त्यांना हेल्प होताना दिसून येईल व ते आपली ग्रोथ ही योग्यरित्या करताना आपल्याला दिसून येतील. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी बँकिंग सेक्टरच्या माध्यमातून असेल किंवा फंडिंग एजन्सीच्या माध्यमातून असेल आपल्याला त्या ठिकाणी क्रेडिटची अरेंजमेंट असेल किंवा फिनान्सची अरेंजमेंट आपण केली पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्री ही योग्यरित्या डेव्हलप करू शकतो. नेक्स्ट इज इफेक्टिव्ह मार्केटिंग अरेंजमेंट. SME should focus on brand, product and market development. They should try to remain in the market and special trust should be given on the quality improvement program. Products at low cost and passing on the benefit to consumer would go in the long way to improve their marketing performance. The large companies earn a handsome profit from the marketing the product of the small unit by the charging a higher price from the customer. The reason is they have a brand. So SME should try to popularize their product in the market, which will provide them a separate product and brand identity. This strategy will benefit them in the long run. However, effort should be made to maintain the standard and quality of the output. Then they will be get a positive support from their potential customers. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला सोल्युशन दिले ते म्हणजे इफेक्टिव्ह मार्केटिंग अरेंजमेंट. म्हणजे जे काही स्मॉल स्केल इंडस्ट्री आहेत किंवा स्मॉल स्केल युनिट आहेत त्यांच्या माध्यमातून जे काही प्रोडक्ट प्रोड्यूस केले जातात त्यांचं इफेक्टिव्ह मार्केटिंग अरेंजमेंट आपल्याला करता आलं पाहिजे. त्यांचं योग्यरित्या जर आपण मार्केटिंग अरेंजमेंट केलं तर आपल्याला त्यांच्यामध्ये जे काही प्रॉब्लेम येणारे असतात ते देखील म्हणजे मार्केटिंग प्रॉब्लेम आहे तो आपल्याला सॉल्व्ह करायला मदत होताना दिसून येते. त्याचबरोबर जे काही स्मॉल स्केल किंवा मीडियम स्केल एंटरप्राइज आहेत त्यांनी आपल्याला ब्रँड असेल, प्रोडक्ट असेल, त्याचबरोबर मार्केटिंग डेव्हलपमेंट असेल याच्याकडे जास्तीत जास्त फोकस केला पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी त्यांचं मार्केटिंग अरेंजमेंट हे योग्यरित्या करू शकतो. त्याचबरोबर क्वालिटी इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम राबवून त्या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये कशा पद्धतीने सस्टेन राहता येईल, त्याचबरोबर आपल्याला कस्टमरची ट्रस्ट कशा पद्धतीने मिळवता येईल त्याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. म्हणजे ज्या काही स्मॉल स्केल एंटरप्राइज आहे त्यांनी आपल्याला आपली क्वालिटी, प्रोडक्टची क्वालिटी कशा पद्धतीने इम्प्रूव्हमेंट करता येईल त्याच्यासाठी कोणकोणते प्रोग्राम राबवता येतील, त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून आपण मार्केटमध्ये कशा पद्धतीने सस्टेन राहता येईल, त्याचबरोबर आपल्याला कस्टमरची ट्रस्ट कशा पद्धतीने मिळवता येईल याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. जर आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं की जर आपण त्या ठिकाणी प्रोडक्टची कॉस्ट ही लो असेल, त्याचबरोबर प्रोडक्टच्या माध्यमातून कस्टमरचे जे काही बेनिफिट्स आहेत म्हणजेच कस्टमरचे जे काही नीड्स आहेत ते जर त्या ठिकाणी फुलफिल होत असतील व कस्टमरला त्या ठिकाणी बेनिफिट होत असेल तर आपण आपला मार्केटिंग परफॉर्मन्स आहे तो लॉंग टर्मसाठी आपण इम्प्रूव्ह करू शकतो. म्हणजेच जर आपल्या प्रोडक्टची कॉस्ट ही लो असेल आणि त्याच्याच माध्यमातून जर कस्टमरला बेनिफिट वेगवेगळे होत असतील
तर आपण मार्केटमध्ये जास्तीत जास्त काळ टिकून राहू शकतो व आपला मार्केट परफॉर्मन्स हा लॉंग टर्ममध्ये आपण त्या ठिकाणी इम्प्रूव्ह करू शकतो. परंतु सध्या काय होतं आहे, तर ज्या काही लार्ज कंपनी आहेत म्हणजे मोठमोठ्या कंपनी आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी स्मॉल स्केल युनिटचं प्रोडक्टचं मार्केटिंग आपल्याला करताना दिसून येतं. त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रॉफिट करून घेताना दिसून येतात. म्हणजेच प्रत्येक स्मॉल स्केल युनिटचं मार्केटिंग हे ठिकाणी आपल्याला लार्ज कंपनी आहेत त्या करताना दिसून येतात व त्याच्या माध्यमातून प्रत्येक कस्टमरकडून आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्राईस चार्ज करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बेनिफिट हे किंवा प्रॉफिट हे करून घेताना दिसून येतात. हे करणं गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला यामागचं कारण काय, तर त्या ठिकाणी मोठ्या ब्रँड त्यांचं ज्या काही कंपनीज असतात, मोठ्या कंपनी असतात, मार्केटिंग कंपनी, त्यांचा ब्रँड हा मार्केटमध्ये अवेलेबल असतो. ब्रँडिंग त्यांचं योग्यरित्या झालेलं असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या प्रोडक्ट स्मॉल स्केल युनिटचं जे काही प्रोडक्ट आहे ते सेल करण्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात हेल्प होताना दिसून येते. त्याचबरोबर याच्या माध्यमातून स्मॉल स्केल युनिट आहे ते आपल्याला त्या ठिकाणी आपल्या प्रोडक्टचं पॉप्युलरिटी कशा पद्धतीने वाढवता येईल याच्याकडे फोकस करताना दिसून येतात. म्हणजे जर त्या ठिकाणी स्मॉल स्केल युनिटने आपल्या प्रोडक्टची पॉप्युलरिटी मार्केटमध्ये जर वाढवण्यासाठी सुरुवात केली, त्याचबरोबर आपल्या प्रोडक्टची सेपरेट आयडेंटिटी असेल किंवा आपला ब्रँड आयडेंटिटी ही जर त्या ठिकाणी तयार केली तर आपल्याला मोठ्या प्रमाणात लाँग रनमध्ये बेनिफिट मिळू शकतात. म्हणजे थोडक्यात जर त्या ठिकाणी स्मॉल स्केल युनिट आहेत किंवा मीडियम स्केल युनिट आहेत त्यांनी जर आपल्या प्रोडक्टची त्या ठिकाणी योग्यरित्या क्वालिटी इम्प्रूव्हमेंट केली, त्याचबरोबर आपल्या प्रोडक्टसाठी सेपरेट आयडेंटिटी मार्केटमध्ये तयार केली, त्याचबरोबर ब्रँड आयडेंटिटी निर्माण केली, तर आपल्याला लाँग रनमध्ये वेगळ्या प्रकारचे बेनिफिट त्या ठिकाणी झालेले दिसून येतील. त्याचबरोबर आपला मार्केट स्टँडर्ड आहे तो देखील आपल्याला मेंटेन करायला हेल्प होताना दिसून येईल. त्याचबरोबर जे काय आपले पोटेन्शियल कस्टमर आहेत त्यांच्याकडून देखील आपल्याला त्या ठिकाणी पॉझिटिव्ह सपोर्ट हा मिळालेला दिसून येईल. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी स्मॉल स्केल युनिट आहे त्यांचे मार्केटिंग अरेंजमेंट ही इफेक्टिव्हली केली पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी मार्केटमध्ये आपला जो काही मार्केटिंग प्रॉब्लेम आहे स्मॉल स्केल इंडस्ट्रीचा तो आपण रिझॉल्व्ह करू शकतो. Next is development of suitable machinery. SME should try to develop a separate suitable machinery for taking an initiative with regard to problem faced by them. SME have a different typical problem and that have to overcome by the taking offensive strategies. SME association should be offensive and objective clear these goals in the blending their cases with the government. Association like FICCI, ASSO, CHAM and CII are more powerful in maintaining their relationship with the government. They should also involve themselves in the focusing attention on the problem being faced by their member through seminar, conference, etc. So, similar strategies should be adopted by the small industry association to protect their members' interest with government. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजे डेव्हलपमेंट ऑफ सुटेबल मशिनरीज. म्हणजेच त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी लागणारे जे काही सुटेबल मशिनरी आहे त्या ठिकाणी आपण डेव्हलप करू शकतो. म्हणजे स्मॉल स्केल इंडस्ट्री आहेत त्यांनी ट्राय केलं पाहिजे की त्यांना जे काही प्रॉब्लेम फेस केले जात आहे त्यांना जे काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत आहेत त्यानुसार इनिशिएटिव्ह घेऊन त्यांनी त्यांच्यासाठी लागणारे जे काही सेपरेट सुटेबल मशिनरीज आहेत त्या ठिकाणी डेव्हलप केल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला प्रॉब्लेम येताना दिसून येतात व ते आपल्याला टॅकल करायचे असतील किंवा ते ओव्हरकम करायचे असेल तर आपल्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफेन्सिव्ह स्ट्रॅटेजीज ह्या ठिकाणी घेणं गरजेचं असतं. त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्रीचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपण त्या ठिकाणी रिसॉल्व्ह करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला SME असोसिएशन देखील आपल्या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी स्मॉल स्केल एंटरप्रेन्योरसाठी मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी मदत करताना दिसून येतात. म्हणजे प्रॉब्लेम ते देखील आपल्याला मदत करू शकतात. ज्याप्रमाणे आपल्याला FICCI असेल किंवा ASSO CHAM असेल किंवा CII असेल ह्या आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला गव्हर्नमेंटची रिलेशनशिप मेंटेन करताना दिसून येतात व त्याच्या माध्यमातून त्यांचे जे काही मेंबर असतील त्यांचे प्रॉब्लेम आपल्याला सेमिनारच्या माध्यमातून असेल किंवा कॉन्फरन्सच्या माध्यमातून असेल गव्हर्नमेंटसमोर मांडून त्या ठिकाणी आपल्याला सॉल्व्ह करताना दिसून येतात. त्याच पद्धतीने आपल्याला जे काही स्मॉल स्केल इंडस्ट्री आहेत इंडस्ट्री असोसिएशन आहे त्या देखील आपल्याला त्या ठिकाणी या प्रकारची स्ट्रॅटेजी अडॉप्ट करून आपले जे काही प्रॉब्लेम आहे ते गव्हर्नमेंटसमोर मांडून त्या ठिकाणी आपल्याला त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करू शकतात व जे काही त्यांचे मेंबर आहेत त्यांना प्रोटेक्शन हे देऊ शकतात. म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी गव्हर्नमेंटची मदत घेऊन स्मॉल स्केल एंटरप्रेन्योर असोसिएशन आहे ते आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हेल्प करताना दिसून येईल. म्हणजेच त्या ठिकाणी आपण थोडक्यात आपले जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपण गव्हर्नमेंटसमोर मांडून आपल्याला त्या ठिकाणी सेपरेट मशिनरी कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल त्याचबरोबर सुटेबल मशिनरी कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे व त्याच्या माध्यमातून आपल्या जे काही मशिनरीचा प्रॉब्लेम आहे तो देखील आपण त्या ठिकाणी रिसॉल्व्ह करू शकतो. नेक्स्ट इज इंडस्ट्रियल इस्टेट. An industrial estate is an attempt to provide a rental basis, good accommodation and the basic facilities to group of small enterprise who would otherwise find it difficult to secure these facilities at the reasonable rate. Special facilities are available for the development of the small scale industries. These include the financial facilities on the low rate of interest, transport subsidies on the movement of the raw material and finished product, allocation of raw material, availability of development facilities like training, communication, common facilities, services, etc.
नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजे इंडस्ट्रियल इस्टेट. म्हणजेच त्या ठिकाणी आपण इंडस्ट्रियल इस्टेट तयार करून त्या ठिकाणी स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअरला जे काही त्या ठिकाणी अडथळे येत असतात ते दूर करण्यासाठी आपण मदत करू शकतो. मग त्यामध्ये इंडस्ट्रियल इस्टेटच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी रेंटल बेसिसवरती त्या ठिकाणी गुड अकोमोडेशन, चांगलं अकोमोडेशन त्या ठिकाणी आपण फॅसिलिटी ही त्या ठिकाणी प्रोव्हाइड करू शकतो. त्याचबरोबर बेसिक फॅसिलिटीज ज्या असतात ते आपण ग्रुप ऑफ स्मॉल एंटरप्रेन्युअरच्या ग्रुपला ठिकाणी प्रोव्हाइड करू शकतो. म्हणजेच ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या ठिकाणी इझिली अवेलेबल होत नाही, त्यांचा आपल्याला काही प्रमाणात त्या ठिकाणी तुटवडा दिसून येतो किंवा काही वेळेला आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्राईस ही पे करावी लागते स्मॉल एंटरप्रेन्युअरला. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला अडथळे निर्माण होताना दिसून येतात. ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण इंडस्ट्रियल इस्टेटच्या माध्यमातून स्मॉल एंटरप्रेन्युअरला हेल्प करू शकतो. व रेंटल बेसिसवरती जागा असेल, त्याचबरोबर वेगळ्या जे काही बेसिक फॅसिलिटीज असतील त्या आपण त्या ठिकाणी प्रोव्हाइड करू शकतो व त्यांना रिजनेबल प्राईजमध्ये आपण त्या गोष्टी प्रोव्हाइड करू शकतो. त्याचबरोबर ज्या काही स्पेशल फॅसिलिटीज आहेत, म्हणजेच त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्रीच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्याला ज्या काही स्पेशल फॅसिलिटीज आहेत त्या देखील आपण त्या ठिकाणी डेव्हलप करू शकतो. मग त्यामध्ये काही फिनान्शियल फॅसिलिटीज असतील, मग ती लो रेटवरती आपण त्यांना लो इंटरेस्ट रेटवरती आपण त्यांना फिनान्स प्रोव्हाइड करणं असेल. त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी असेल, मग रॉ मटेरियलच्या ट्रान्सपोर्टसाठी असेल किंवा फिनिश गुड्सच्या ट्रान्सपोर्टसाठी असेल, ती आपण ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी अगदी लो कॉस्टमध्ये आपण त्या ठिकाणी अवेलेबल करून देणं असेल. त्याचबरोबर रॉ मटेरियल अलोकेशन असेल. त्याचबरोबर ज्या काही इतर डेव्हलपमेंट फॅसिलिटीज आहेत, म्हणजे ट्रेनिंग असेल किंवा कॉमन फॅसिलिटी सर्व्हिसेस असतील, यासारख्या डेव्हलपमेंट फॅसिलिटीज आपण त्या ठिकाणी इंडस्ट्रियल इस्टेटच्या माध्यमातून स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअरला देऊ शकतो. व त्याच्या माध्यमातून आपल्याला स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअरची डेव्हलपमेंट करायला आपल्याला मदत होताना दिसून येते. म्हणजेच थोडक्यात आपण इंडस्ट्रियल इस्टेटच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअर आहे जे आपल्या ठिकाणी न्यू वेंचर स्टार्टअप करू इच्छितात त्यांना आपण वेगळ्या प्रकारची मदत करून त्यांची डेव्हलपमेंट करण्यासाठी व त्यांच्यात जे काही इस्टॅब्लिश करण्यामध्ये जे काही वेगळे प्रॉब्लेम येत असतील किंवा वेंचर स्टार्टअप करण्यामध्ये जे काही वेगळे प्रॉब्लेम येतात ते आपण रिसॉल्व्ह करण्यासाठी हेल्प करू शकतो. नेक्स्ट इज ट्रेनिंग फॅसिलिटीज. द गव्हर्नमेंट हॅज इन्क्रीज द नंबर ऑफ एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम. इंडस्ट्रियल असोसिएशन विल बी एनकरेज टू पार्टिसिपेट इन दिस वेंचर इफेक्टिवली. वुमन एंटरप्रेन्युअर्स विल रिसीव्ह द सपोर्ट थ्रू दी स्पेशल ट्रेनिंग प्रोग्राम्स. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला रेमेडियल मेजर्स दिले आहे तो म्हणजे ट्रेनिंग फॅसिलिटीज. म्हणजेच त्या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून असेल किंवा वेगळ्या असोसिएशनच्या माध्यमातून असेल त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची ट्रेनिंग फॅसिलिटीज ही आपण स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअरला दिली पाहिजे. म्हणजेच त्या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून असेल ज्या काही एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ केली पाहिजे. त्याचबरोबर वेगळ्या जे काही इंडस्ट्रियल असोसिएशन आहेत त्याच्या माध्यमातून आपण स्मॉल स्केल इंडस्ट्रीला कशा पद्धतीने त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग फॅसिलिटीज प्रोव्हाइड करता येईल याच्याकडे फोकस केला पाहिजे. व जास्तीत जास्त जे काही इंडस्ट्रीज आहेत किंवा जे काही एंटरप्रेन्युअर आहे, स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअर आहे, त्यांनी जास्तीत जास्त या ट्रेनिंग फॅसिलिटीजचा उपयोग करून घ्यावा किंवा या फॅसिलिटीजमध्ये किंवा या व्हेंचरमध्ये आपण कशा पद्धतीने जास्तीत जास्त पार्टिसिपेट होता येईल याच्याकडे फोकस केला पाहिजे. त्याचबरोबर जे काही वुमन एंटरप्रेन्युअर आहेत म्हणजे महिला उद्योजक आहेत त्यांना देखील अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून वेगवेगळे जे काही स्पेशल सपोर्ट्स असतो त्यांना जो काही सपोर्टचा हवा असतो तो स्पेशल ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून देखील प्रोव्हाइड केला जातो. म्हणजेच अशा पद्धतीने आपण जे काही वेगवेगळे ट्रेनिंग फॅसिलिटीच्या माध्यमातून वेगळे जे काही प्रॉब्लेम येतात म्हणजे त्या ठिकाणी मॅनेजमेंट प्रॉब्लेम असतील, त्याचबरोबर वेगवेगळे डिसिजन घेण्यामध्ये जे काही प्रॉब्लेम येत असतात ते ट्रेनिंग फॅसिलिटीच्या माध्यमातून आपण रिसॉल्व्ह करू शकतो. म्हणजेच अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला जे काही व्हेंचर स्टार्टअप करण्याच्या वेळी जे काही प्रॉब्लेम येतात ते आपण रिसॉल्व्ह करू शकतो. Next is de-reservation of item for SMEs. The government has pressuring the policies to de-reservation of item reserved for the exclusive production by the SMEs. To facilitate further investment for technology upgradation and higher productivity in the micro and small enterprise. 654 items has been taken off the list of items reserved for the exclusive manufacturer by the manufacturing micro and the small enterprise in the last few years, reducing it up to 21 at present. This has helped the sector in enlarging the scale of operation and also proved the way of entry of large enterprise in the manufacturer of this production in keeping these global standards. नेक्स्ट आपल्याला दिले होते म्हणजे डिरिझर्वेशन ऑफ आयटम फॉर द SMEs. म्हणजेच स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअरसाठी जे काही आयटम त्या ठिकाणी रिझर्व केले होते म्हणजे प्रोडक्शनसाठी आयटम हे रिझर्व करून ठेवण्यात आले होते त्याचं डिरिझर्वेशन करून आपण त्या ठिकाणी SMEची ग्रोथ करू शकतो. म्हणजेच गव्हर्नमेंट त्या ठिकाणी पॉलिसी तयार करून ते जे काही आयटम आहे त्या ठिकाणी आपल्याला डिरिझर्वेशन करून त्याच्या माध्यमातून आपल्याला स्मॉल स्केल एंटरप्रेन्युअर त्यांचे टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन असेल त्याचबरोबर त्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढवायला आपल्याला मदत होताना दिसून येईल. सध्या जर आपण मागच्या काही काळात जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला त्या ठिकाणी 654 आयटम्स हे त्या ठिकाणी आपल्याला कमी केलेले दिसून येतात. म्हणजे अशा रिझर्व आयटममधून आपल्याला त्या ठिकाणी 654 आयटम हे कमी केलेले दिसून येतात. सध्याच्या घडीला त्या ठिकाणी फक्त 21 आयटम्स हे त्या ठिकाणी रिझर्व केलेले आपल्याला दिसून येतात. त्याच्या माध्यमातून आपल्याला स्मॉल एंटरप्रेन्युअरला लार्ज स्केल ऑपरेशन करायला आपल्याला मदत होताना दिसून येते. त्याचबरोबर
आपल्याला लार्ज स्केल एंटरप्राइजमध्ये एंट्री करायला देखील मदत होताना दिसून येते. त्याच्या माध्यमातून आपण ग्लोबल स्टँडर्डमध्ये देखील आपण आपलं प्रोडक्शन हे करू शकतो. म्हणजेच थोडक्यात रिझर्वेशनच्या माध्यमातून आपल्याला स्मॉल स्केल एंटरप्रेन्योरचं एक्सपान्शन करायला आपल्याला मदत होताना दिसून येते. रिझर्व आयटम असतील त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी एक्सपान्शनमध्ये मोठ्या प्रमाणात अडथळे येताना दिसून येत होते. जर आपण त्या ठिकाणी प्रोडक्टचं डिरिझर्वेशन केलं तर आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या इंडस्ट्रीचं किंवा आपल्या एंटरप्राइजचं त्या ठिकाणी आपण एक्सपान्शन हे करू शकतो. Next is export promotion. Export promotion from the SME sector has been accorded high priority to help the SMEs in the exporting their product. The following facilities or the incentives are provided. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजे एक्सपोर्ट प्रमोशन. म्हणजे जे काही स्मॉल स्केल एंटरप्राइज आहे त्यांचे आपल्याला जे काही प्रोडक्ट आहे ते आपण एक्सपोर्ट केले पाहिजेत व त्याच्या माध्यमातून त्यांना ग्रोथ करायला आपण मदत केली पाहिजे. मग त्यासाठी कोणकोणत्या फॅसिलिटीज त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातात किंवा इन्सेंटिव्ह त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातात ते आपल्याला पुढे दिलेले ते आपण आता पुढे पाहणार आहोत. फर्स्ट इज Product of SME export are displayed in international exhibition and the expenditure incurred is reimbursed by the government. म्हणजे त्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच SMEच्या माध्यमातून म्हणजे स्मॉल स्केल किंवा मिडियम स्केल एंटरप्रेन्योरच्या माध्यमातून जे काही प्रोडक्ट त्या ठिकाणी एक्सपोर्ट केले जातात ते आपल्याला इंटरनॅशनल एक्झिबिशनमध्ये त्या ठिकाणी डिस्प्ले केले जातात व त्याच्या माध्यमातून त्याचं प्रोडक्टचं एक्सपोर्ट हे केलं जातं आणि त्याच्यासाठी जो काही एक्सपेंडिचर येणार असतो तो आपल्याला गव्हर्नमेंटच्या माध्यमातून रिइम्ब्युर्स केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच गव्हर्नमेंटच्या माध्यमातून तो जो काही एक्सपेंडिचर आहे तो त्या ठिकाणी केलेला आपल्याला दिसून येतो व त्याच्या माध्यमातून SMEच्या माध्यमातून जे काही प्रोडक्ट एक्सपोर्ट केले जातात त्यांचं एक्झिबिशन त्याचं डिस्प्ले किंवा त्याचं प्रेझेंटेशन हे आपल्याला इंटरनॅशनल एक्झिबिशनमध्ये केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने आपल्याला स्मॉल स्केल एंटरप्रेन्योरला प्रोडक्ट एक्सपोर्ट करण्यासाठी हेल्प केलेली आपल्याला दिसून येते. टू acquaint SSI exports with the latest packaging standard and techniques etc. The training program on the packaging for the export are organized in various parts of the industry in association with the Indian Institute of Packaging. त्या ठिकाणी स्मॉल स्केल एंटरप्राइज असतील किंवा स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल त्यांना त्या ठिकाणी आपल्याला इंटरनॅशनलमध्ये एक्सपोर्ट करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पॅकेजिंग स्टँडर्ड कशा पद्धतीने असला पाहिजे व पॅकेजिंग टेक्निक कशा पद्धतीने असावी याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग प्रोग्राम हे त्या ठिकाणी राबवले जातात व त्याच्या माध्यमातून स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये जे काही एंटरप्रेन्योर असतील त्यांना आपण पॅकेजिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याचबरोबर पॅकेजिंगमध्ये जे काही वेगवेगळे घटक असतात म्हणजेच त्यामध्ये मग वेगवेगळ्या टेक्निक्स असतात त्या कशा पद्धतीने यूज केल्या पाहिजेत व त्याच्या माध्यमातून पॅकेजिंग केलं पाहिजे याच्याविषयीचं ट्रेनिंग हे त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जातं. हे प्रत्येक आपल्याला वेगवेगळ्या पार्टमध्ये कंट्रीच्या पूर्ण पार्टमध्ये आपल्याला प्रोव्हाइड केलं जातं. हे ट्रेनिंग आपल्याला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पॅकेजिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जातं. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी स्मॉल स्केल एंटरप्राइजचं प्रोडक्ट एक्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंटकडून हेल्प केली जाते. Next is under the SSI Marketing Development Assistance Scheme, assistance is provided to individual for the participation in the overseas fair or exhibition, overseas study tours or tour for individual as a member of trade delegation ongoing abroad. म्हणजेच त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्री मार्केटिंग डेव्हलपमेंट असोसिएशनच्या स्कीमच्या माध्यमातून आपल्याला ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे फॅसिलिटीज या प्रोव्हाइड केल्या जातात. मग त्यामध्ये जो कोणी एंटरप्रेन्युअर असेल किंवा इंडस्ट्री असेल त्याला ठिकाणी ओव्हरसीज फेअरमध्ये असेल किंवा एक्झिबिशन असतील त्या ठिकाणी आपल्याला पार्टिसिपेशन दिलं जातं. त्याचबरोबर ओव्हरसीज स्टडी टूर असतील त्याचबरोबर ॲब्रॉडमध्ये होणारे जे काही ट्रेड डेलिगेशन असतील त्यामध्ये आपल्याला इंडिव्हिज्युअल मेंबर म्हणून त्या ठिकाणी आपल्याला पाठवलं जातं. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या फॅसिलिटीज हे ठिकाणी आपल्याला मार्केटिंग डेव्हलपमेंट असिस्टन्स स्कीमच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातात व त्याच्या माध्यमातून स्मॉल स्केल इंडस्ट्रीमधील जे काही एंटरप्रेन्युअर आहेत त्यांना आपल्या प्रोडक्ट एक्सपोर्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हेल्प केलेली दिसून येते. It is fiscal incentives. Enhancing the excise expansion limit for the SMEs from rupees 15 lakh to the 1 crore. ज्या ठिकाणी आपल्याला काही फिस्कल इन्सेंटिव्स दिले जातात म्हणजेच गव्हर्नमेंटकडून इतर जे काही आपल्याला फिस्कल इन्सेंटिव्स प्रोव्हाइड झालं त्याच्याविषयीची इन्फॉर्मेशन दिली आहे. त्यामध्ये पहिलं दिलं आहे की जर आपल्याला स्मॉल स्केल एंटरप्राइज ही 50 लाख ते 1 करोडपर्यंत उत्पादन घेत असेल तर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा उत्पादन शुल्क हा त्या ठिकाणी आकारला जात नाही. त्याच्यावरती एक्झम्पशन आपल्याला दिलं जातं. म्हणजेच ते लिमिटेशन आपल्याला दिलं की 50 लाख ते 1 करोडपर्यंत जरी त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन घेत असो तर त्यावरती एक्झम्पशन हे आपल्याला दिलं जातं. अशा प्रकारची प्रोव्हिजन किंवा अशा प्रकारचे इन्सेंटिव्ह हे आपल्याला स्मॉल स्केल एंटरप्राइजसाठी प्रोव्हाइड केले जातात. नेक्स्ट इज प्राइस अँड परचेस प्रेफरन्स टू द प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर्ड बाय द स्मॉल स्केल सेक्टर इन द गव्हर्नमेंट परचेस प्रोग्राम. म्हणजेच त्या ठिकाणी गव्हर्नमेंटचे जे काही परचेस प्रोग्राम असतील त्यावेळेला आपल्याला त्या ठिकाणी स्मॉल स्केल सेक्टरच्या माध्यमातून जे काही प्रोडक्ट त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केले जातात त्या प्रोडक्टच्या परचेससाठी किंवा त्या प्रोडक्टच्या प्राईससाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रेफरन्स दिलेला दिसून येतो. म्हणजेच गव्हर्नमेंटला एखादी गोष्ट जर खरेदी करायची असेल किंवा एखादं प्रोडक्ट त्या ठिकाणी खरेदी करायचं असेल त्यावेळेला स्मॉल स्केल सेक्टरच्या माध्यमातून जे काही प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस केले जातात किंवा मॅन्युफॅक्चर केले जातात
त्याला त्या ठिकाणी प्रेफरन्स दिलेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज सबसिडीज. इन ऑर्डर टू इम्प्रूव्ह देअर कॉम्पिटिटिव्ह स्ट्रेंथ इन द मार्केट, द SMEs आर हायली सबसिडाइज. दिस हेल्प्स टू कीप डाऊन द प्राइस ऑफ द प्रोडक्ट फॉर द सच युनिट. म्हणजेच त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच सबसिडीज. म्हणजेच त्या ठिकाणी स्मॉल स्केल एंटरप्राइजला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला सबसिडीज प्रोव्हाइड केलेल्या दिसून येतात व त्याच्या माध्यमातून आपल्याला स्मॉल स्केल एंटरप्राइज असेल किंवा स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल त्याचं मार्केट स्ट्रेंथ आपल्याला कॉम्पिटिटिव्ह मार्केट स्ट्रेंथ वाढवायला मदत होताना दिसून येते व त्याच्या माध्यमातून आपले जे काही स्मॉल स्केल इंडस्ट्रीचे प्रोडक्ट असतील त्याची प्राईस आपल्याला कमी करायला मदत होताना दिसून येते. अशा प्रकारचे वेगवेगळे सोल्युशन आहेत त्याच्या माध्यमातून आपल्याला न्यू व्हेंचर स्टार्टअप करताना जे काही प्रॉब्लेम येतात ते आपण त्याच्यावरती आपण सॉल्व्ह करू शकतो व जे काही प्रॉब्लेम येतात ते आपण त्या ठिकाणी रिझॉल्व्ह करू शकतो.